कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. हेडलाईन्स प्रायोजित बाय वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट्स. गणेशोत्सवामध्ये हवा मोदकांचा गोडवा, पौष्टिक व चविष्ट, फक्त वाशिष्ठी मोदकच. चिपळूण तालुक्यातील भिले सुतारवाडी येथे 32 वर्षीय सुमित सुतार याची राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या. आत्महत्येचे कारण अस्पष्ट. तरुणाच्या आत्महत्येनं गाव हळहळला. दापोलीतील कर्दे समुद्र किनारी स्टंटबाजी आली. पुण्यातील पर्यटकांच्या अंगाशी. नियंत्रण सुटल्यानं थार कार उलटली. हॉटेलच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये घटना कैद. सिंधुदुर्ग हादरलं. कणकवलीत दारूच्या नशेमध्ये मुलानंच केली 80 वर्षीय आईची हत्या. प्रभावती सोरप यांचा जागीच मृत्यू. रवींद्र सोरपवर गुन्हा दाखल. कणकवली पोलिसांनी आरोपीला घेतलं ताब्यात. खेडमध्ये चोरी करणाऱ्या चोरट्याला नागरिकांनी पकडलं. चोरी करताना चोरटा कॅमेऱ्यात कैद. खेड रिक्षा संघटनेच्या तत्परतेमुळे प्रकार उघड. चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी स्वप्ना प्रशांत यादव यांना जेसीआय कडून सहकार गौरव पुरस्कार. संगमेश्वर मध्ये पुन्हा धक्कादायक प्रकार. अजून एक 18 वर्षीय ऋतुजा जाधव बेपत्ता. पोलिसांकडून सध्या शोध सुरू. चिपळुणातील मोरवणे ग्रामपंचायतीचा ऐतिहासिक ठराव. गावातील जमीन गावाबाहेरील अथवा परजिल्ह्यातील व्यक्तींना विकण्यास बंदी. जमीन फक्त गावातील नागरिकांनाच विकावी लागेल. ठरावामध्ये उल्लेख. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये रंगल्या नांगर स्पर्धा. रत्नागिरी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांच्या नांगर शर्यतीचा थरार. नागरिकांसोबत घेतला नांगर स्पर्धेचा अनुभव. महाडमध्ये कुराण स्टेटस वरून तणाव. मयूर महाडिक तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल. जमावाचा पोलीस ठाण्याला घेराव. पोलिसांच्या कारवाईमुळे परिस्थिती नियंत्रणात. मंडणगडमध्ये वाळू माफियांचा सुळसुळाट. 3 डंपरसह 6 लाखांचा मुद्देमाल जप्त. सर्व आरोपींवरती 303(2) अंतर्गत गुन्हे दाखल. लांजामध्ये आंब्याच्या झाडाला गळफास लावून 22 वर्षीय भूषण मटकर तरुणाची आत्महत्या. आत्महत्येचं कारण अस्पष्ट. वैभव खेडेकर यांच्यासह समर्थकांचा लांबणीवर पडलेला भाजप पक्षप्रवेश 23 सप्टेंबरला होणार. भाजप प्रदेश कार्यालयामध्ये पक्षप्रवेश होणार. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश केला जाणार. दापोली हरणाईमध्ये पर्यटकांची मस्ती. समुद्रात गाड्यांची भरधाव रेस आणि स्टंटबाजी. दापोली पोलिसांची समुद्रकिनारी बॅरिकेडिंग. रत्नागिरीमध्ये 2 बड्या अधिकाऱ्यांसह शिपाई लाचलुचपतच्या जाळ्यात. दापोली पंचायत समिती लेखा परीक्षणातील प्रलंबित मुद्दे निकाली काढण्यासाठी डील. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची धडक कारवाई. आणि गुहागरमधील झोंबडी ग्रामपंचायतमध्ये 20 लाखांचा भ्रष्टाचार. नागरिकांनी पत्रकार परिषद घेत केले आरोप. पुरावे सादर करत केले ग्रामपंचायतीवर आरोप.